रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज काल आणि परवा व्हिडिओ टाकता आला नाही कारण आम्ही दिवाळीचे परत फराळ बनवण्याच्या तयारीमध्ये होतो. आणि आज बाहेरून तुम्हाला फटाकड्यांचे आवाज येत असतील आणि आमचा कंदील तुम्हाला दाखवलाच असेल मी फोटोमध्ये. आणि मम्मी विचाराल तर इकडे आज फराळ डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम आहे आमच्या इकडे. जेवढ्या काय बनवलं आहे मम्मीनी ते आम्ही आमच्या नेबर्समध्ये रिलेटिव्समध्ये माझ्या फ्रेंड्समध्ये आणि जे कोणी ओळखतात मम्मीला त्यांना आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो. आवाज नाही आला तर तुरंत. तुम्हाला दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आता काय करतेस? ताट भरते फराळाचं. झालं तर रेडी. आता तुम्हाला काहीतरी दिवाळीचा खास दाखवायचं आहे आणि तुम्हाला पाठी मम्मी दिसतच असेल. पण त्यासाठी 1 2 3 लाईटीवरती एवढं वाटत नाही पण सर्व लाईटी घालवल्यावर एकदम मस्त वाटते. हो फ्लॅश लाईटवर दिसते. दिवाळीचा साधा सोपा फराळ एकदम छान झालाय. असं तुम्ही पण बनवा आणि सर्व बनवलात नाही तरी पुढच्या वर्षी बनवा. आणि सर्वांना तर आता आम्ही वाटतोच आमच्या आजूबाजूवाल्यांना रिलेटिव्स नेबर्स यांना. सर्वात आधी तुम्हाला घ्या हातात आणि हॅपी दिवाळी सर्वांना. दिल हे काय केलं तू? दिल पूर्ण रांगोळी अजून एक डिझाईन काढली का? दिल नवीन डिझाईनवाली रांगोळी काढली दिलनी. सर्वीकडे लागलं दिल तुला. कोणी आणल्या